वेलकम फ्रेंड्स. स्टेट इलेक्शन कमिशन राज्य निवडणूक आयोग आपण इतक्यात कंप्लीट केला आहे आणि आता आपण त्याच्यावरचे MPSC प्रिव्हियस इयर क्वेश्चन सॉल्व्ह करून घेणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिला प्रश्न आलेला आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2019 म्हणजे मागच्या वर्षीच्या परीक्षेत आलेला आहे. इथे आपल्याला त्यांनी कलम विचारले की डॅश कलम याच्या अन्वये महानगरपालिकाच्या निवडणुकीची जबाबदारी ही राज्य निवडणूक आयोगास दिलेली आहे. ठीक आहे, म्हणजे या कलमाअंतर्गत महानगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी राज्य निवडणूक आयोगास आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की याच्यासाठी दोन कलम आहेत. एक आहे 243K, जे आपल्याला माहिती की 73व्या घटनादुरुस्तीने इन्सर्ट केलंय, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था, आणि दुसरा आहे 243ZA, जे आपल्याला माहिती आहे की 74व्या घटनादुरुस्तीने इन्सर्ट केलंय, जे आहे नागरी स्थानिक स्वराज्य संस्था. ठीक आहे, या दोन्ही अंतर्गत ते दिलेलं आहे. आणि इथे आपल्याला असं जर इथे बघा क्वेश्चनमध्ये महानगरपालिका दिलं होतं तर त्यांनी फक्त ZA जरी दिलं असतं ना तरी चाललं असतं, पण त्यांनी असं सेपरेट ZAचा ऑप्शन दिलेला नाही. त्याच्यामुळे आपण पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर मार्क करू. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, राज्यसेवा मुख्य परीक्षा 2012ला आलेला आहे. महाराष्ट्रातील नागरी आणि ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका खालीलपैकी कोणाकडून घेतल्या जातात? तर भारताचा निवडणूक आयोग नाही, राज्य शासन नाही, राज्य निवडणूक आयोग तर येस, पर्याय क्रमांक 3 याचा आन्सर आहे. ओके. आणि स्थानिक निवडणूक आयोग तर अशी काही बॉडी अस्तित्वातच नाही आहे, त्याच्यामुळे हे पण चुकीचं आहे. ओके. आणि राज्य शासन केव्हा निवडणुका घेत होतं तर 1994च्या आधी. ठीक आहे, तर हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न PSI मुख्य 2014ला आलेला आहे. खालील विधान लक्षात घ्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भयमुक्त आणि न्याय होण्यासाठी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना एप्रिल 1994 मध्ये झाली. ठीक आहे, आता हे आपण बघितलेले आहे. ठीक आहे, तुम्हाला नोट्समध्ये जाऊन दाखवतो की स्थापनाचा आपण तारीख दिली होती. ठीक आहे, तर तीच विचारली आहे, 26 एप्रिल 1994. बघा. ठीक आहे, तर मग तेच तिथं दिलं होतं स्टेटमेंटमध्ये, त्याच्यामुळे हे स्टेटमेंट बरोबर आहे. ठीक आहे. राज्य निवडणूक आयोग हा राज्य शासनाच्या नियंत्रणाखाली काम करतो. तर असं काही नाही. ठीक आहे, तिथे आपण बघा, तिथे स्वतंत्र निवडणूक आयोग असं लिहून दिलेलं आहे खास, तर ते याच्याच करीत आहे की तो नियंत्रणाखाली नाहीये, त्याच्यामुळे हे चुकीचं आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या प्रशासकीय बाबी या महाराष्ट्र शासनच्या सामान्य प्रशासन विभाग म्हणजे GAD याच्या मार्फत हाताळण्यात येतात. हे बरोबर आहे. आणि महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांची संख्या 5 आकड्यात आहे, म्हणजे जवळपास 29,000 किंवा 28,000. ठीक आहे, जे आपण बघितलं होतं की किती ग्रामपंचायती वगैरे, तर त्यांनी तेच विचारलं की एकूण ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या किती आकड्यामध्ये, तर 5 आकड्यामध्ये. ठीक आहे, म्हणून हे पण बरोबर आहे. त्याच्यामुळे आपला आन्सर येईल पर्याय क्रमांक 3 अ, क, ड बरोबर. ठीक आहे, ब चुकीचं आहे. पुढचा प्रश्न आलाय राज्यसेवा मुख्य परीक्षा 2014ला. पुढील 2 विधानांपैकी खरे कोणते आपल्याला विचारले? राज्य निवडणूक आयोगाचे कार्य आणि त्याच्या निवडणूक प्रक्रिया यासाठी अर्थसंकल्पीय सहाय्य आणि आवश्यक निधी हे राज्य पुरवत असतं. बरोबर आहे. पैसा शेवटी राज्य सरकारच देणार ना. आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका हे जिल्हाधिकारी राज्य निवडणूक आयोगाच्या अधिपत्याखाली घेत असतात. हे पण बरोबर आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये दोन्ही बरोबर आहे. आणि आपल्याला खरं विचारले म्हणून आपण पर्याय 4 मार्क करणार, दोन्ही बरोबर. ओके, आय होप तुम्हाला समजलं असेल. तर अशा पद्धतीने आपण राज्य निवडणूक आयोग सुद्धा त्या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. ठीक आहे, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.